राजाभाऊ, स्वर्गीय राजाभाऊ देसाई चषकाचा मानकरी अंतिम विजेतेपद रत्नागिरी जिल्हा, सन्माननीय भाऊंच्या शुभास्ते निशिकांत शिंदेजी सर्व मान्यवर अभिनंदन करतायत रत्नागिरी जिल्हा आणि उत्कृष्ट पकड, उत्कृष्ट चढाई. यस. उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड, रिझल्ट येऊ द्या. निरीक्षक. एलईडी संच लाभलेला आम्हाला एक निशिकांतजी शिंदे कडनं आणि भाई आपण सांगायचं आहे मालिकेतील सर्वोत्कृष्ट पकड. कळलं रसिको कोण असणार आहे मालिकेतील सर्वोत्कृष्ट पकड? आणि हा खेळाडू आहे रत्नागिरी जिल्ह्याचा शुभम शिंदे, सर्वोत्कृष्ट पकड. एलईडी संच आम्हाला निशिकांतजी शिंदे यांच्याकडनं लाभलेला आहे. या अभिनंदन शुभम शिंदे. आणि महेश भाई दुसरा एलईडी संच कोणाकडनं लाभलेला आहे? मधुसूदन गुरप यांच्या, गुरप्पू यांच्याकडनं आम्हाला एलईडी संच लाभलेला. आणि या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट चढाई म्हणजेच बेस्ट रेडर ऑफ द मॅच आणि खेळाडू आहे आपला लाडका मुंबई शहरचा अजिंक्य कापरे. अभिनंदन अजिंक्य कापरे. सामनावीराचं पाकिट आहे, सामनावीराचं. तत्पूर्वी आपण प्रत्येक सामन्यातला सामनावीर देतोय ना, तो आहे ओमकार जाधव आहे मुंबई शहर या सामन्यातील सामनावीर ओमकार जाधव. आपलं अभिनंदन. आणि स्पर्धेतील डॉन खेळाडू भाऊंच्या भाषेत म्हणजे सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरणार आहे आजच्या मॅचचा. नाही ठीक आहे ओमकार जाधव, नंतर आपलं तुझं अभिनंदन. त्यानंतर हा राहुल प्रकाशभाई, त्यानंतर सर्वोत्कृष्ट मालकीवाहीर, सर्वोत्कृष्ट खेळाडू या स्पर्धेतील. आणि हा आहे रत्नागिरी जिल्ह्याचा, थांबलोय मी, ओमकारचं पहिला देऊया या सामन्यातील सामनावीर आहे ओमकार, आमचा राष्ट्रीय खेळाडू ओमकार. ये ना ओमकार. विलास जाधव यांचे सुपुत्र महेंद्र आहे, महेंद्र भाऊ. हार्ड लक ओमकार, हार्ड लक. मुंबई शहर तुमचं अभिनंदन, रत्नागिरी जिल्हा अभिनंदन. आणि रत्नागिरी जिल्ह्याचा सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरलेला आहे रोहन गमरे. या हा सर्वोत्कृष्ट फॅशन प्रो होंडा कंपनीची बाईक, उत्कृष्ट मालिकावीर, उत्कृष्ट खेळाडू रोहन गमरे, सर्वांचं मनापासून आभार. रोहन गमरे आपलं अभिनंदन.